SM मडकईकर सुवर्णकार 1 ग्रॅम दागिन्यांचं शोरूम, सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामासाठीच्या हत्यारांचं दालन। शोरूमचा पत्ता SM मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी, कुडाळ शोरूम, पान बाजार, स्टेट बँकेच्या बाजूला, कुडाळ। प्रोप्रायटर श्याम सुंदर मडकईकर। संपर्क 8411 930437। भाजपा नेते किरीट सोमय्या यांचे अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर शिवसेना महिला कार्यकर्त्यांकडून कुडाळ येथे जोडे मारो आंदोलन करण्यात आलं। पाहुयात व्हिडिओच्या माध्यमातून। एकदा लुडब्या बोला कोणीतरी। नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है। अटक करा, अटक करा, किरीट सोमय्याला अटक करा, अटक करा, अटक करा, किरीट सोमय्याला अटक करा। नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है। निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, किरीट सोमय्याला निषेध असो। शिवसेनेचा महिलांवर अत्याचार करणाऱ्या किरीट सोमय्याचा निषेध असो। काही लोक बोलतात नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है। ये हरामखोर किरीट सोमय्याचं करायचं काय? काही लोक बोलतात हरामखोर किरीट सोमय्याचं करायचं काय? काही लोक बोलतात नीम का पत्ता कड़वा है, किरीट सोमय्या भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, किरीट भाजपचे दलाली करणारे किरीट सोमय्या आज यांची जी जनतेसाठी ईडी आणि सांगणारे आज त्यांची शिडी बाहेर पडलेली आहे। आमची एकच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मागणी आहे की पहिला प्रथम या किरीट सोमय्याला अटक करा, कारण आज आपण जी चौकशीचा फास लावलेला हा चुकीचा फास आहे। कारण ज्यावेळी भाजपने चौकशी केल्या त्या चौकशीमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही। आमचा आता कोणावरही विश्वास नाही, आमचा आता जनतेवरती विश्वास आहे। आणि ही जी भाजपने चाललेली जी दलाली जी आहे त्या दलाल प्रवृत्तीच्या विरोधात हे शिवसेनेचा चप्पल जोडा आंदोलन सुरू आहे। आणि भविष्यात या किरीट सोमय्या जिथे दिसतील त्या ठिकाणी फक्त यांचं पोलीस संरक्षण काढून घ्या, कारण यांना केंद्र सरकारने राज्य सरकारने पोलीस संरक्षण दिलेलं आहे। भविष्यातलं यांचं पोलीस संरक्षण काढून घ्या, निश्चित महिला यांना रस्त्यावर चपलाने मारतील। आणि म्हणून आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत आमचा आज त्यांचा निषेध करत आहोत आणि लवकरात लवकर किरीट सोमय्याला अटक करावी ही आमची मागणी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।